हिअर इज क्वेश्चन नंबर 3 सेक्शन 3. ठीक आहे, चला आता हा पण अत्यंत सोपा असा भाग आहे. जवळजवळ 15 मार्क्स म्हणजे पोएट्री सेक्शन आपण ज्याला म्हणतो. आणि फार छान अशा पोएम आहेत, सोपे आहेत, तुम्हाला कदाचित सगळ्या समजल्या असतील है ना. तर खूप छान सुंदर असे पोएम दिलेले आहेत. तर क्वेश्चन नंबर 3A आणि B असे दोन भाग आहेत. तर पहिल्या क्वेश्चनला म्हणजे एला there are around 5 marks and the B part question number 3B it's an appreciation. Okay, appreciation of the poem. Okay, so what is this म्हणजे पहिल्या ह्याच्यात काय असणार आहे, कंप्लीट द फॉलोइंग. आता काही स्टेटमेंट्स दिलेले असतील आणि त्यापुढे ब्लँक स्पेस असेल. तर पोएमचा सारा सेंट्रल आयडिया लक्षात घेऊन किंवा त्याच्या लाईन्स दिलेले आहेत, स्टांजाज दिलेले आहेत, त्यांच्या मदतीने तुम्हाला काय करायचं आहे की हे सेंटेन्सेस पूर्ण करायचे आहेत. आणि असे 4 सेंटेन्सेस दिले असेल, मी ते एक लिहिलेलं आहे. ओके, जर उदाहरणार्थ द ऑथर डिड नॉट स्टॉप बाय दी वुड्स, हे एक उदाहरण त्यांनी दिलेले असतं. आपण पुढे लिहायचं बिकॉज ही वॉन्टेड टू गो लॉंग है ना. तर हा पार्ट तुम्ही कंप्लीट केला असं गृहीत धरायचं. त्याची 4 वाक्य दिलेले असतील. सेंटेन्स हे जे लाईन्स दिलेले आहेत त्या पोएममध्येच मिळतील तुम्हाला, त्या पद्धतीने तुम्ही पूर्ण करायचे आहेत. नंतर मग इथे वेगवेगळा भाग असू शकतो, रायमिंग वर्ड्स असू शकतात. पिक आउट द रायमिंग वर्ड्स, पिक आउट द रायमिंग स्कीम, पिक आउट द फिगर ऑफ स्पीच, पिक आउट द लाईन है ना. हा बदलू शकतो, पण यालाही 2 मार्क आहे. पिक आउट 2 लाईन्स कशावरती ते डिपेंड करतं. मी अर्धवट लिहिलेलं आहे, ते अर्धच लिहिलेलं जागा नसल्यामुळे, पण मग डिपेंड करतं. हा प्रश्न वाचायचा. रायमिंग वर्ड्स तुम्हाला माहीतच असतील. रायमिंग स्कीम तुम्हाला माहीत असेल, फार सोपी असते. रायमिंग वर्ड्स, रायमिंग स्कीम आणि फिगर ऑफ स्पीच हे तिघेही भाग सोपे आहेत. आणि ठराविक फिगर ऑफ स्पीचेस तिथे असणार आहेत. काही खूप अवघड फिगर ऑफ स्पीच तिथे विचारणार नाहीत. म्हणून फिगर ऑफ स्पीच एकदा समजून घ्या. आणि रायमिंग स्कीम कशी बघायची ते समजून घ्या. रायमिंग वर्ड्स तर तुम्हाला कदाचित येत असतील. तर हे डिपेंड करतं तुम्हाला काय प्रश्न दिला आहे त्या पद्धतीने ते लिहायचं. नंतर मग पिक आउट द लाईन. आता काही ठराविक लाईन म्हणजे फिगर ऑफ स्पीचचं जसं बोलला तर रिपिटेशन आहे. तुम्ही एखादी लाईन असेल त्याच्यात कविता तर तिथे रिपीटेड असेल वर्ड, तर ती लाईन घ्यायची आणि तिला रिपीट करायचं. काही ठिकाणी त्यांनी सांगितलं असेल की फिगर ऑफ स्पीच एक सेंटेन्स दिलं असेल, फिगर ऑफ स्पीच सांगा आणि ते एक्सप्लेन करा. म्हणजे अवघड असं काहीच नाही आहे. 5 मार्क आहेत, 2 आणि 1 5. ठीक आहे. आता हा प्रश्न थोडासा काही जणांना अवघड वाटू शकतो. ॲप्रिसिएशन. आता ॲप्रिसिएशन म्हटल्यानंतर तुम्हाला ती कविता, त्या कवितेचा कवी किंवा कवयित्री, पोएट और पोएटेस, यू शुड नो अलॉंग विथ you should know the central idea also. Now they will give you passage, the stanzas, and based on stanza you need to write an appreciation. आता appreciation म्हणजे काय, अगोदर तुम्हाला टायटल लिहायचं. आपण आता गृहीत धरू आपण लिहायला सुरुवात करतो appreciation. इथे टायटल लिहायचं म्हणजे त्या कवितेचं नाव. ठीक आहे. आणि मग तुम्ही ती कविता लिहायला सुरू करा. आता सो अँड सो पोएम इज composed by the Indian, American, English, Italian, French. तुम्ही बघा इंडियन पोएट. आता हे 2 पद्धतीने तुम्ही लिहू शकतात. एक तर 1-2 पॅराग्राफ सरळ लिहा किंवा मग हेडिंग टाका. टायटलच्या पुढे कवितेचं नाव, रायमिंग वर्ड्स, रायमिंग स्कीम असं, फिगर ऑफ स्पीच हे पण करू शकता. पण हे जरा सोपं आहे. इथे कवितेचं नाव टाकलं, इथे तुम्ही सुरू केलं. इज कंपोज्ड बाय द इंडियन पोएट सो अँड सो, त्या कवीचं नाव है ना. अँड इट्स अ टाइप ऑफ इन्स्पायरेशनल मेसेज है ना. आणि मग थोडक्यात त्यानंतर लिहिल्यानंतर द रायमिंग
scheme of the poem goes AB AB, which adds melodious effect to the lines, है ना? The poet tries to make his poem more interesting by using so and so figure of speech. म्हणजे एक 5-6 ओळी तुम्हाला लिहायच्या आहेत, ज्यामध्ये कवितेचं नाव, पोएटचं नाव, त्यानंतर रायमिंग वर्ड्स, रायमिंग स्कीम, मग तुम्हाला आवडणाऱ्या 2-4 ओळी, कवितेतनं मिळालेला मेसेज, आणि त्याला कन्क्लूड करायचं. थोडक्यात त्या कवितेची स्तुती तुम्हाला करायची आहे एक 5-7 वाक्यात. याला 10 मार्क आहेत. आता हे डिवाईड केलेले आहेत मार्क. टायटल लिहिणं गरजेचं आहे, पोएटचं नाव व्यवस्थित लिहिणं गरजेचं आहे, रायमिंग पेअर्स असतील रायमिंग वर्डच्या तर त्या लिहा, रायमिंग स्कीम शोधा, पहिल्या स्तंजाची ही, दुसऱ्या स्तंजाची ती, त्यातले तुम्हाला आवडलेले सेंटेन्स ओळी कोणत्या, का आवडल्यात, आणि शेवटी कवितेचा मेसेज काय है ना. अशा पद्धतीने हे जर तुम्ही लिहून प्रॅक्टिस केलं तर मला वाटतं ह्या 10 पैकी किमान 8 मार्क तुम्हाला मिळायला पाहिजे, 7 मार्क मिळायला पाहिजे. आणि हे सगळं करत असताना आपल्याला आपलं हँडरायटिंग वगैरे हा सगळा भाग चांगला ठेवायचा आहे. तर हे कवितेचे जे 15 मार्क आहे शुअर शॉर्ट मार्क आहेत, कुठे जात नाही. म्हणजे 40 आणि हे 15-55, 20 मार्क ते 20 आणि 50 म्हणजे 75 मार्क इथे झालेत. 100% मिळतात मुलांना. हे लिहून प्रॅक्टिस करा, ॲप्रिसिएशन अवघड नाही. दुसऱ्या पद्धतीने तुम्ही लिहू शकता, जसं तुम्हाला तुमच्या टीचरने सांगितलं असेल. टायटल लिहायचं, कोलन द्यायचं, कवितेचं नाव, पोएट कोलन द्यायचं, कायचं नाव, रायमिंग वर्ड्स त्याचं, रायमिंग स्कीम कोलन, रायमिंग स्कीम, फेवर स्पीच, अमुक अमुक है ना, उदाहरण वगैरे. म्हणजे या पद्धतीने लिहिलं तरी चालेल आणि त्या पद्धतीने लिहिलं तरी चालेल. ठीक आहे. अडचण असल्यास मला टेक्स्ट करा है ना. आणि आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि आपण जाऊया आता रायटिंग सेक्शनकडे, म्हणजे जो रॅपिड रिडिंगचा सेक्शन आहे किंवा जो पुढचा क्वेश्चन आहे त्याकडे जाऊया. चलो.